रसिकांनो दोस्तांनो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस। दोस्तांनो, देवावर किती प्रेम करावं हा प्रश्न एकदा शिष्यानं गुरुला विचारला। गुरुजी हे नदीच्या काठावर शांत बसलेले होते। त्यांनी एक स्मित हास्य केलं आणि नदीकडे बोट करून दाखवलं। नदीत काही कमळ आणि बदक होती। परशिष्यानं प्रश्न केला, कमळासारखं की बदकासारखं? तेव्हा गुरुजी म्हणाले, कमळासारखं। शिष्य म्हणाला, बदकासारखं का नाही? तेव्हा गुरुजी म्हणाले, पाणी आटलं की बदक दुसरीकडे निघून जातील, पण कमळ इथं सुकून जातील आणि पाणी आलं की परत टवटवीत होतील। प्रेम असं असावं। देवाला काही मागून मिळालं नाही तर देव बदलायचा नसतो आणि विश्वास कमी करायचा नसतो। दोस्तानो, प्रार्थनेमुळे देव बदलत नसतो तर प्रार्थना करणारी व्यक्ती बदलत असते। अहंकारापाय आपल्या आवडत्या व्यक्तीला सोडण्याऐवजी आवडत्या व्यक्तीसाठी आपला अहंकार सोडणं हे कधीही चांगलं असतं। नक्की विचार करा। चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय। चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना। कधी कधी शांतता मिळवण्यासाठी दंगा करावा लागत असतो। सगळं काही विकत घेता येतं, पण कुणाचं मन आणि कुणाच्या भावना कुणीच विकत घेऊ शकत नाही। जबाबदारीची जाणीव झाली की स्वतःच्या स्वप्नापेक्षा घरातील माणसांच्या भावना या जास्त महत्वाच्या वाटायला लागतात। सत्य वागणाराला कसलीच भीती नसते आणि खोटं वागणाराला कायम भीती असते। कधी चूक झाल्यास माफ करा, पण कधी माणुसकी कमी करू नका। चूक हे आयुष्याचं एक पान आहे, पण नाती म्हणजे आयुष्याचं पुस्तक आहे। गरज पडली तर चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक गमावू नका। माणसानं माणसात असताना मोबाईल हा खिशात ठेवून माणसात राहावं। तिथं मोबाईल हातात ठेवून माणसं खिशात ठेवल्यागत वागू नये। समोरच्यानं आपल्यावर ठेवलेला विश्वास हीच आपली खरी कमाई असते आणि तो विश्वास कायम निभावणं ही आपली जबाबदारी असते। जे मिळवायचं आहे त्याचा विचार करा। एक नाही, 10 मार्ग सापडतील। कोणी साथ देईल अशी अपेक्षा कधीच करायची नसते, कारण स्वतःमध्ये धमक असली की जिथं लात मारेल तिथं पाणी काढता येतं। आयुष्यात खुश राहण्यासाठी पैसा नाही तर मनासारखा जोडीदार लागत असतो। आयुष्याची प्रत्येक सकाळ काही आठी घेऊन येत असते आणि आयुष्याची प्रत्येक संध्याकाळ काहीतरी अनुभव देऊन जात असते। इतरांना तुमचं ऐकायला आवडेल अशा पद्धतीनं बोला। इतरांना तुमच्याशी बोलायला आवडेल अशा पद्धतीनं ऐका। दिवस प्रत्येकाचे बदलत असतात, थोडी सहनशक्ती ठेवावी लागत असते। आजची परिस्थिती उद्या राहत नसते।
ज्याचा वर्तमान काळ हा वाईट असतो त्याचा भविष्य काळ नक्कीच उज्ज्वल असतो, कारण वाईट काळच हा मजबूत कणखर बनवत असतो. आपली माणसं पुढे गेली पाहिजेत, त्यासाठी पाय ओढण्यापेक्षा पुढे जाण्यासाठी पाय लावता यायला पाहिजे. जीवनाच्या प्रवासात साथ देणारी माणसं प्रेमळ आणि जीवलग असली की रस्ता कसाही असो प्रवास सुखकर होत असतो. ज्यांनी मुलाचं कर्तृत्व न पाहता त्यांना मुली दिल्या ते आज दुःखात आहेत. ज्यांच्या मनात यशस्वी होण्याची जिद्द असते त्यांची सकाळ नेहमी लवकर होते. आयुष्यात कोणतंही दुःख रोखण्याचा एकच उपाय म्हणजे काही आपलं नाही, काही आपलं नव्हतं आणि काही आपलं राहणार नाही हे सत्य स्वीकारणं. हलणाऱ्या दगडावर शेवाळ जमा होत नसत, वापरात असणाऱ्या लोखंडावर गंज चढत नसतो. त्याचप्रमाणे सतत कष्ट करणाऱ्या व्यक्तीला कधीच अपयश येत नसतं. दिसणं हे जरी साधं असलं तरी वागणं इतरांपेक्षा वेगळं असावं. हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणी घेऊ शकत नसतं, कारण फुकटचं पचत नसतं आणि कष्टाचं कधी संपत नसतं. लाकडाचे किडे पण पूर्ण खुर्ची खाऊन टाकतात, पण खुर्चीचे किडे मात्र पूर्ण देश खाऊन टाकतात. कुठं थांबावं आणि कुठं थांबून राहू नये हे कळलं की जगणं सोपं होऊन जात असत. मुलीला बाहेर एकटी फिरण्यास प्रतिबंध करण्यापेक्षा मुलाला स्त्रीचा आदर करायला शिकवा.